नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आज मी तुम्हाला अघासूर संहाराची गोष्ट सांगणार आहे. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. एकदा भगवंतांनी सर्व सवंगड्यांसमवेत सकाळी लवकरच वनात एकत्र जमून वनभोजन करण्याचे ठरवले. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर त्यांनी आपले शिंगे वाजवून सर्व मित्रांना एकत्र बोलावून घेतले. सर्व बालक एकत्र जमल्यावर गोवत्सांना पुढे ठेवून ते मोठ्या मिरवणुकीने वनगमनाला निघाले. अशा रीतीने श्रीकृष्णांनी हजारो सवंगडी जमवले होते. त्यांतील प्रत्येक जण काठी, शिंग, वेणू त्याचप्रमाणे शिदोरी घेऊन सज्ज होता आणि प्रत्येकाची सांभाळण्याची हजारो वासरे होती. श्रीकृष्णांसहित सर्वजण आपल्या वासरांची काळजी घेण्यात दक्ष होते. त्यांनी आपली वासरे वनात ठिकठिकाणी चरावयास लावली. सर्व गोप बालकांनी भरपूर सुवर्णालंकार घालून शृंगार केलेला होता. मात्र खेळकर प्रवृत्तीमुळे त्यांनी वनातून निरनिराळी सुगंधी फुले, पाने, मयूर पिच्छे तसेच तांबडा रंग इत्यादी वस्तू गोळा केल्या आणि आपली शरीरे विविध प्रकारे सजवली. वनातून जाताना ते एकमेकांच्या शिदोरीची चोरी करून गुपचूप दुसऱ्याकडे लपवण्यासाठी देत. कधी कधी श्रीकृष्ण काही अंतरावर पुढे एखादा देखावा पाहण्याकरिता जात. तेव्हा त्यांना प्रथम स्पर्श करण्याकरिता गोप बालकांत शर्यत लागे आणि ते त्यांच्या मागं धावत जात. एक म्हणत असे, मी कृष्णाला प्रथम शिवणार. दुसरा म्हणत असे, ते शक्य नाही, मी तुझ्या आधी कृष्णाला स्पर्श करणार. आणि अशा रीतीने त्यांच्यात मोठी चढाओढ चाले. काही जण आपल्या बासऱ्या वाजवीत तर काही जण महिष शृंगारापासून तयार केलेली शिंगे फुंकीत. काही जण मोराचा पाठलाग करीत, कोणी कोकुडेच्या कुहू आवाजाची नक्कल करीत. पक्षी आकाशात उड्डाण करीत तेव्हा ते खाली जमिनीवर पडलेल्या त्यांच्या छायेमागे धावून जात. काही जण माकडांकडे जाऊन त्यांच्याप्रमाणेच शेजारी शांतपणे बसून राहत. कोणी कोणी मोराच्या नृत्याची नक्कल करीत. काही जण माकडाची शेपटी पकडून त्यांच्यासोबत खेळू लागत आणि माकडाने झाडावर उडी मारल्यावर ते देखील त्यांच्यासोबत झाडावर चढत. जेव्हा कधी माकडे आपले तोंड आणि दात विचकावून दाखवीत तेव्हा काही जण त्यांची नक्कल करून पुन्हा माकडाला आपले दात दाखवीत. कधी कधी यमुना काठी ते बेडकांसोबत खेळत आणि जेव्हा बेडूक भीतीने पाण्यात उडी घेई तेव्हा तेही त्याच्या मागून पाण्यात उडी घेत. आणि पाण्याबरोबर आल्यावर जेव्हा ते आपल्या पाण्यात पडलेल्या सावल्या निरखीत तेव्हा हास्यजनक हावभाव करून हसू लागत. अशा रीतीने श्रीकृष्ण आपल्या बालसवंगडांसोबत विविध प्रकारच्या बालक्रीडांचा आनंद घेत होते. ते पाहून एक अघासूर नामक असुर अतिशय खवळला. श्रीकृष्ण इतके आनंदाने क्रीडा करीत असल्याचे पाहून त्याला ते सहन झाले नाही आणि तो सगळ्या मुलांना ठार मारण्याच्या उद्देशाने समोरून आला. हा अघासूर इतका भयंकर होता की स्वर्ग लोकांचे रहिवासी देखील त्याचे भय धरीत. अर्थात स्वर्गाचे निवासी तर आपली आयुष्य मर्यादा वाढवण्यासाठी दररोज अमृत पीत असतात, तरीही त्यांना अघासुराचे भय वाटत असे. त्याचा अंत कधी होईल याचीच ते चिंता करीत होते. अमर होण्यासाठी स्वर्गाचे निवासी अमृत पान करीत होते, परंतु अघासुराच्या भयाने त्यांना आपल्या अमरत्वाबद्दल शंका वाटत असे. मात्र श्रीकृष्णांबरोबर क्रीडा करणाऱ्या बालकांना असुराचे कोणत्याही प्रकारचे भय असे नव्हतेच. ते भयापासून पूर्णतः मुक्त होते. स्वतःला मृत्यूपासून वाचवण्याकरता केलेली कोणतीही लौकिक योजना सदैव अनिश्चितच असते, परंतु जर आपण कृष्ण भावनेत असू तर मात्र आपल्याला अमरत्वाची निश्चितच खात्री आहे. हा अघासूर पूतनेचा आणि बकासुराचा धाकटा भाऊ होता. तो श्रीकृष्ण आणि त्यांच्या बालमित्रांसमोर आला. त्याने विचार केला, कृष्णाने माझ्या भावाला आणि बहिणीला ठार मारले आहे. आता मी त्याच्या मित्रांसहित आणि गोवत्सांसहित त्याला ठार करीन. जर गोप बालकांसहित कृष्णाला ठार मारून माझ्या भावा बहिणींचे तर्पण करीन तर सगळे वृंदावनवासी आपोआपच नष्ट होतील. त्याच्याबरोबरच कंसाने त्याला या कार्यात नियुक्त केले असल्यामुळे तो अधिकच निर्धाराने पुढे आला. सामान्यपणे मुले ही गृहस्थांकरिता जीव की प्राण असतात आणि त्यांचे आपल्या मुलांवर अतिशय प्रेम असल्यामुळे त्यांच्या मृत्यूमुळे स्वाभाविकच ते देखील मृत्यूला प्राप्त होत असतात. अखिल वृंदावनवासी जनांना ठार करण्याच्या उद्देशाने अघासुराने महिमा नामक योगसिद्धीने स्वतःचा प्रचंड विस्तार केला. सामान्यतः असुर हे सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यात मोठे निष्णात असतात. योग प्रक्रियेतील महिमा सिद्धी प्राप्त केलेला मनुष्य आपल्या इच्छेनुसार स्वतःचा विस्तार करू शकतो.
या अघासुराने स्वतःचा आकार 8 मैलांपर्यंत विस्तृत केला आणि एका प्रचंड सर्पाच्या रूपात प्रकटला. असे आश्चर्यकारक रूप घेतल्यावर त्याने प्रचंड पर्वत गुहेसारखे आपले मुख उघडून ठेवले आणि श्रीकृष्णांसहित सर्व गोपबालकांना एकदाच गिळंकृत करण्याच्या इच्छेने त्यांच्या रस्त्यावर बसला. त्या सर्परूपातील असुराने आपले ओठ जमिनीपासून आकाशापर्यंत उघडले होते. त्याचा खालचा ओठ जमिनीवर तर वरचा मेघांना स्पर्श करीत होता. त्याचा जबडा एखाद्या मोठ्या खोल पर्वत गुहेप्रमाणे भासत होता आणि त्याचे दात पर्वतांच्या शिखरांसारखे वाटत होते. त्याची जिव्हा एखाद्या राजमार्गासारखी भासत होती. त्याच्या श्वासोच्छवासाने वादळ उठत होते. त्याचे नेत्र अग्नीसारखे तप्त होते. प्रारंभी गोपबालकांना हा एक मोठा पुतळा असावा असे वाटले, परंतु अधिक निरीक्षण केल्यावर त्यांना दिसले की तो रस्त्यावर तोंड उघडून पसरलेला एका मोठ्या आकाराचा सर्प आहे. गोपबालक आपापसात चर्चा करू लागले. मित्रांनो, हे रूप एखाद्या विशालकाय प्राण्याचे दिसते आणि तो आपल्याला गिळून टाकण्याच्या पावित्र्यात बसला आहे. पहा तर खरे, आपणा सर्वांनाच खाण्याकरिता तोंड उघडून बसलेला हा एक मोठा सर्प आहे की नाही? त्यापैकी एक जण म्हणाला, तू म्हणतोस ते अगदी खरे आहे. या प्राण्याचा वरचा ओठ सूर्यप्रकाश असल्यासारखा दिसतो आणि खालचा ओठ जमिनीवरील तांबड्या सूर्यकिरणांचे प्रतिबिंब असल्यासारखा दिसतो. मित्रांनो, या प्राण्याच्या मुखाचे डाव्या व उजव्या बाजूने जरा निरीक्षण तर करा. ते एखाद्या विशाल पर्वतगृहेप्रमाणे दिसत आहे. त्याची हनुवटी देखील एखाद्या पर्वत शिखरासारखी वर उठलेली दिसते. त्याची जिव्हा जणू काय एखादा राजमार्गच आहे. त्याच्या तोंडात एखाद्या गुहेसारखा निबिड अंधकार दाटला आहे. वादळासारखा वाहणारा उष्ण वारा त्याचा श्वासोच्छवास आहे. तसेच त्याच्या मुखातून माशांसारखा जो दुर्गंध सुटला आहे तो त्याच्या आतड्यांचा दुर्गंध आहे. तदनंतर त्यांनी आपापसात सल्लामसलत केली. खरोखर आपण सर्वजण या सर्पाच्या मुखात शिरलो तर त्याला सर्वांनाच गिळून टाकणे कसं शक्य होईल? आणि समजा कदाचित त्याने आपणा सर्वांनाच एकदम गिळून टाकले तर त्याला कृष्णाला मात्र गिळता येणार नाही. कृष्ण तर त्याची बकासुरासारखीच अवस्था करेल, त्यालाच ठार मारून टाकेल. असे बोलणे झाल्यावर सर्व गोपबालकांनी श्रीकृष्णांच्या कमळ सदृश सुंदर मुखाकडे पाहिले आणि टाळ्या वाजवून हसू लागले. कोणतेही भय न बाळगता ते पुढे सरसावले आणि त्यांनी या प्रचंड सर्पाच्या मुखात प्रवेश केला. सर्व भूतमात्रांच्या हृदयातील परमात्मा असणारे भगवान श्रीकृष्ण ते प्रचंड पुतळ्यासारखे दिसणारे रूप दुसरे काही नसून एक असुर होता हे स्पष्टपणे जाणून होते. गोपबालकांना मात्र या गोष्टीची जाणीव नव्हती आणि भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंग सुहृदांचा विनाश कसा टाळावा याची योजना करीत असतानाच त्या सर्व गोपबालकांनी आपल्या गोवत्सांसहित त्या प्रचंड सर्पाच्या मुखात प्रवेश केला. परंतु श्रीकृष्ण मात्र बाहेरच उभे होते. ते आपल्या मुखात कधी प्रवेश करतात याचीच वाट पाहत तो असुर विचार करू लागला. माझ्या बहिणीला आणि बंधूला ठार मारणाऱ्या या कृष्णाशिवाय सगळेच माझ्या मुखात प्रविष्ट झालेले आहेत. श्रीकृष्ण खात्रीने सर्वांना अभय प्रदान करणारे आहेत, परंतु आपले मित्र पूर्वीच आपल्या हाताबाहेर गेले आहेत आणि ते त्या भयंकर असुराच्या उदरात पोहोचले आहेत. हे पाहून ते क्षणभर दुःखी झाले. बहिरंगा प्राकृत शक्ती कशी अद्भुत प्रकारे कृतिशील असते याचे त्यांना आश्चर्य वाटत होते. ते आता या असुराला ठार करून गोपबालकांना आणि वासरांना कसे वाचवावे याबद्दल विचार करू लागले. वस्तुतः तसा विचार करणे हा श्रीकृष्णांचा विषय नव्हताच, तरी ते विचार करू लागले. अखेर काही विचारांती त्यांनी देखील सर्पाच्या मुखात प्रवेश केला आणि तेव्हा घडणाऱ्या घटनेची मौज पाहण्याकरिता आलेल्या आणि मेघाआड दडून बसलेल्या स्वर्गीय देवदेवतांनी अतिशय भयभीत होऊन अरे रे, हे काय झाले असे म्हणत हाहाकार केला. त्यावेळी रक्तमांस खाण्याला चटावलेले अघासुराचे मित्र आणि कंसाचे अनुचर कृष्ण देखील असुराच्या मुखात प्रविष्ट झाल्याचे पाहून आनंद व्यक्त करू लागले. तो असुर जेव्हा श्रीकृष्णांना आणि त्यांच्या सोबत्यांना दातांखाली चिरडून नष्ट करण्याच्या बेतात होता तेव्हा श्रीकृष्णांनी देवतांमध्ये हाहाकार उडाल्याचे ऐकले आणि त्या असुराच्या घशात गेल्यावर त्यांनी आपला विस्तार करण्यास सुरुवात केली. जरी तो असुर विशालकाय होता तरी त्यामुळे त्याचा घसा बंद होत गेला आणि तो गुदमरू लागला. त्याचे डोळे गरगर फिरू लागले आणि लवकरच त्याचा श्वास पूर्णपणे बंद झाला. त्याच्या प्राणवायूला बाहेर जाण्यास जागा सापडेना. तेव्हा तो त्याच्या मस्तकावरील ब्रह्मरंध्र फोडून बाहेर निघून गेला. तो असुर गतप्राण झाला.
तदनंतर श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य दृष्टिक्षेपाने सर्व गोपबालकांना आणि गोवत्सांना पुन्हा सचेतन केले आणि ते सर्वांबरोबर त्या असुराच्या मुखातून बाहेर पडले. जेव्हा श्रीकृष्ण अघासुराच्या मुखात होते तेव्हा त्याची आत्मज्योत बाहेर आली व सर्वत्र प्रकाश पसरवीत श्रीकृष्णांची वाट पाहत आकाशात स्थिर झाली. भगवान श्रीकृष्ण गोपबालकांसमवेत आणि वासरांसमवेत जेव्हा असुराच्या मुखातून बाहेर आले तेव्हा ते दीप्तिमान आत्मज्योत सर्व देवदेवतांसमोरच त्यांच्या शरीरात प्रविष्ट झाली. देवी देवतांना अतिशय आनंद झाला. त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्णांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे पूजन केले. ते आनंद विभोर होऊन नृत्य करू लागले. उच्च लोकांपर्यंत उमटलेला तो मंगलध्वनी ऐकल्याबरोबर विधाता ब्रह्मदेव ताबडतोब काय घडले ते पाहण्याकरिता खाली आले. असुर ठार झाला असल्याचे त्यांनी पाहिले आणि भगवंतांच्या अशा अद्भुत आणि यशस्वी लीलांचे अवलोकन करून ते देखील आश्चर्यचकित झाले. त्या असुराचे अवाढव्य मुख अनेक दिवसांपर्यंत तशा उघडलेल्या स्थितीतच राहिले आणि कालांतराने सुकून गेले. सर्व गोपबालकांकरिता ते आनंदमय लीलांचे स्थान बनले होते. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.